कोकणच्या राजकारणाला बॅरिस्टर नातपै, नाना जोशी, मधु दंडवते, कुसुमताई अशी एक मोठी दर्जेदार परंपरा आहे। कोकण विकासाची तळमळ आणि प्रत्यक्ष कृती यामुळे अशा दिग्गज नेत्यांनी केवळ राजकारण केलं नाही तर कोकणच्या सर्वांगीण विकासात मोलाचा सहभाग घेतला। या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं कोकणात तशीच चळवळ पुन्हा एकदा आकाराला येते आणि या चळवळीचा चेहरा बनलाय राजापूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार संजय यादवराव। शिवस्वराज्य कोकण संघटनेच्या वतीनं राजापूर लांजा साखरपा या विधानसभा मतदारसंघातून संजय यादवराव हे अपक्ष म्हणून फणस या निशाणीवर निवडणूक लढवत आहेत। संजय यादवराव आणि कोकण विकासाची प्रत्यक्ष तळमळ याची संघर्ष गाथा अवघ्या कोकणानं पाहिली आहे आणि त्याच कोकण विकासाच्या कृतीबद्ध आराखड्याचं रोल मॉडेल निर्माण व्हावं यासाठी राजापूर मतदारसंघाच्या रिंगणात संजय यादवराव यांनी मतदारांना या विकासासाठी एकत्र येऊया अशी साथ घातली आहे। ही निवडणूक संजय यादवराव यांच्यासाठी नाही तर खरंच कोकणासाठी काहीतरी करायचं आहे अशी जिद्द असणाऱ्या एका दबाव गटाच्या निर्मितीसाठी महत्त्वाची बनली आहे। शिवस्वराज्य या संघटनेची ही निवडणूक लढवणं म्हणजे राजापुरातल्या आंबा बागायतदार, मच्छीमार, बेरोजगार आणि ग्रामीण भागातल्या नागरी मूलभूत सुविधांच्या प्रश्नांभोवती लढली जाणारी लढाई आहे। आज देवगड आणि रत्नागिरी सारखाच राजापूरचा हापूस आंबा हा एक स्वतंत्र ब्रँड आहे। याच आंब्याला ओळख मिळवून देण्यासाठी राजापूर लांजाच्या शेतकऱ्याला दलालांच्या जीवावर अवलंबून न राहता थेट आंतरराष्ट्रीय बाजाराची संधी मिळण्यासाठी मागील अनेक वर्षात संजय यादवराव करत असलेल्या प्रयत्नांची वचनपूर्ती या निवडणुकीच्या प्रचारात आणि संकल्पनाम्यात दिसते। मागची 4 दशकं जे राजापूरला व्हायला पाहिजे होतं पण ना आमदार राजन साळवी यांना जमलं ना दोन्ही शिवसेनेला जमलं। आज नेमकी तीच गोष्ट संजय यादवराव शेतकऱ्यांसाठी घेऊन लढतायत। आज राजापूर तालुक्यात 3 प्रमुख बॅकवॉटर सेंटर आहेत। मुंबई, पुणे आणि देशभरातून करोडो पर्यटक कोकणात येतात किंवा येऊ शकतील। बॅकवॉटर टुरिझम कोकणात विकसित केलं तर हीच गावं जी आज रिकामी आहेत ती आर्थिक समृद्ध होतील। हीच गोष्ट जाहीरनाम्यात न ठेवता संजय यादवराव यांनी प्रचारात आणत आज स्थानिक तरुणांना पर्यटनातून काय होऊ शकतं हा विश्वास दिलाय। संजय यादवराव यांनी राजापूर, लांजा, साखरपा या तिन्ही तालुक्यातल्या शाश्वत विकासाची केलेली मांडणी ही मतदारांना भावत असून स्थानिक राजकारणाला कंटाळलेल्या जनतेला आता संजय यादवराव हा एक सक्षम पर्याय असल्याचं चित्र निर्माण झालंय। आज 17 वर्षे झाली कोकणच्या देवभूमीमध्ये येण्यासाठी एक हायवे धड बांधता येत नाही। कोटी रुपयांचा निधी आम्ही आणला असं म्हणतात पण एका गावात जाण्यासाठी नीट रस्ता नाही। आज राजापूर मतदारसंघाची सुद्धा अवस्था तीच आहे। महाराष्ट्राला 40% उत्पन्न देणाऱ्या कोकणला यापुढे 40% विकासाचा निधी मिळाला पाहिजे। या प्रमुख उद्देशाने सुरू झालेली लढाई आता राजापूरच्या परिवर्तनाची ठरणार आहे आणि याच कोकणवासियांच्या लढाईचा चेहरा आज संजय यादवराव बनतायत। खरी शिवसेना कोणती यापेक्षा राजापूरच्या विकासासाठी आता शिवस्वराज्यच हा नारा राजापूरच्या विधानसभा मतदारसंघात नवी क्रांती घडवणार हे आता स्थानिकच बोलतायत आणि तीच आहे नव्या परिवर्तनाची दिशा। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।